नॉर्वेच्या पुढे जायचं तिथे नॉर्दर्न लाईट्स असतात ना ते. हां ते खूप सुरेख असतात, म्हणजे असे वेगवेगळे रंग राहतात असे 5-5 मिनिटाला. जसं तू आपण इथे कोडाई कॅनलला बघितलं ना, हां त्याच्यापेक्षा वेगळे, आणि पूर्ण आकाश भरलेलं असतं. ते मॅग्नेटिक फील्ड म्हणून होतं ना? नाही लाईट पोलरायझेशन, हो का? लाईटचं रिफ्लेक्शन असतं बाकी. माझ्या माहितीप्रमाणे लाईट पार्टिकल्सवरती मॅग्नेटचा परिणाम निघत नाही का? नाही, फक्त इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जर असतील तरच. लाईट इज अनदर मटेरियल, म्हणजे लाईटमध्ये काही हे नसतं, मॅग्नेटिक मॉलिक्युल्स नसतात. अण्णांनी सांगितलं बोलला होता. अरे बापरे. हो, तर ते नशिबाने त्या ठिकाणी समोरच पंक्चरचं दुकान होतं. हो त्याच्या बाजूला ढाबा होता. हां. मग तुम्ही तिथे थांबले, तुम्ही जेवायला तुमची ऑर्डर दिली, हां
तुम्ही जेव्हा बसले तर मी त्या माणसाला पंक्चरवाला घेऊन जालन्यामध्ये जाऊन नवीन टायर ट्यूब घेऊन आलो. हो का? जालन्यात तिथे आणि एक ट्यूब एक्स्ट्रा घेतली. अरे बापरे. तिथे पूर्ण त्याने बदलून दिली आपल्याला ती आणि मग आपण पुढे आलो. नाही पुण्याला नाही देवीला आलो ना. पुढे आलो. पुढे आलो हा. तेव्हा रस्ते पण इतके हे नसते. नाही नाही, अरे तो इतका खराब रस्ता होता अभि तो बायपास. मोठे मोठे खड्डे होते. त्या पोथीमध्ये गणोजाच्या पोथीमध्ये लिहिलंय ना 3च अध्याय ना. त्यात त्यांनी लिहिलंय की आम्ही ते जे लिहिणार आहे त्यांचं आम्ही म्हणे जात होतो तेव्हा कालव्यातून ते खाली नाल्यातून न्यावं लागायचं बैलगाडी. कडेकर हा. त्याच्याकडे पण फार छान तो हरभरा वगैरे इतका चांगला काढतो तो की विचार नाही. खूप हरभरा येतो त्याकडे. हरभरा असतो का? हरभरा चना. वा. अरे केवढी स्प्रे मारला. नाही नाही, मी करतो जरा आता 2 मिनिटं अरे मला तर फक्त तुम्हाला एकच आयुष्यात देव मला मारताय तुमचं हे सुगंध.
दुसरं आहे का? काय कुत्रे त्यांचंच राज्य आहे हे. बंद केलं काय समोरून पार्किंग समोरून लेफ्ट. अरे बाबा इथे काढतात. इथेच लावतो ना आता. नाही आतमध्ये आहे ना अशी आहे का? कुत्र्यांना रस्त्यात झोपायला का आवडते मला समजत नाही. थांबा मॅडम. कुत्र्यांना काय तिथे आहे मजा आहे. ते खाली होते गाडीच्या. नाही नाही तेवढ्या द्या ओढवत म्हणा. हे काही आहे असे काय नको बाबा आमच्या हातून. चिकू छान गोड आहे. हा मस्त. येऊ का? नाही खाल्ला खा ना तुम्ही का. ते नॅपकिन आहे गुलाबी तो पुसू शकता हात पुसा तुम्हाला पाहिजे. मी म्हटलं साडी असताना बाबा फोटो नाही काढला गेला आपला बाहेर. हा हो ना. दुसरा काढला हो साधा ड्रेस मधला काढला. हो ना. हो पण ते साडीमध्ये छान. वेगळा आहे. जय जगदीश रे.